ओके, नेक्स्ट चॅप्टर 6 ऑफ दी CRPC काय आहे? ठीक आहे. मॅम आज नाहीये का ती बॅच 1 मंथची? आहे 9 वाजले ना म्हणून प्रोसेसेस टू कंपेल अपिअरन्स. ओके, समन्स इथे समन्ससाठी दिले आपल्याला. प्रोसेस टू कंपेल अपिअरन्समध्ये दोन गोष्टी आहेत आपल्याकडे, एक तर समन्स आणि वॉरंट. प्रोसेस म्हणजे काय? कोर्ट तुम्हाला आमंत्रण देणार आणि कोर्टात बोलवणार. ओके, सो या प्रकारे प्रोसेसेस मीन्स समन्सचा भाग तुम्ही पहिला आता बघूया. समन्समध्ये समन्स केसेस असेल, दोन प्रकारच्या केसेस आहेत आपल्याकडे, समन्स केसेस आणि वॉरंट केसेस. असं थोडं थोडं समोर गेल्यानंतर आपल्याला सगळं कळेल. समन्स केस असेल तर पहिले मॅजिस्ट्रेट समन्स पाठवेल, तुम्हाला बोलवण्यात येईल. वॉरंट केसेस, वॉरंट ट्रायलमध्ये तुम्हाला डायरेक्टली वॉरंट पाठवण्यात येईल. वॉरंट केसेसमध्ये ही समन्स पाठवू शकतात की असते, हे सगळ्या गोष्टी आपण नंतर बघणार. पण समन्स काय आहे? आपण सिव्हिलचं समन्स पूर्ण बघितलेलं आहे. ठीक आहे, ऑर्डर पूर्ण आपली समन्स ऑर्डर 5 टोटल झालेली आहे. बस तेच प्रोसिजर आहे, बाकी दुसरी काही नाही. पण सिव्हिलची प्रोसिजर खूप लांब लचक आहे, सबस्टिट्युटेड प्रोसिडिंग अँड ऑल दॅट. ओके, क्रिमिनलची नाही आहे. क्रिमिनलमध्ये इतकं काही लेंदी खेचत नाही, त्यामुळे प्रोसिजरही खूप छोटी आहे. फक्त सेक्शन 61 टू 69 पर्यंत हे तुम्हाला पण महत्त्वाचे आहे अभ्यासासाठी, प्रिलिमसाठी. ओके, 61 फ्रॉम ऑफ समन्स. एव्हरी समन्स इश्यूड बाय अ कोर्ट अंडर दिस कोड शॅल बी इन अ रायटिंग. ऑफकोर्स तुमचा प्रत्येक समन्स हा रायटिंगमध्ये असला पाहिजे, जसं की आपण तिकडेही बघितलं. ठीक आहे की नाही? रायटिंग इन अ डुप्लिकेट, ऑफकोर्स इन अ डुप्लिकेट असला पाहिजे. ठीक आहे, आठवत आहे की नाही? सिव्हिल डुप्लिकेट, साइंड ऑफकोर्स, सिग्नेचर तुमचे असायलाच पाहिजे, बाय द प्रिसाइडिंग ऑफिसर मीन्स जज. ओके, ऑफिसर ऑफ सच अ कोर्ट or by such a other officer as a high court may from time to time by rule direct and shall bear the seal of the court and of course seal of the court. ठीक आहे, दिस इज द सेक्शन काय आहे 61. नाव मूव्स टुवर्ड द 62. आता तुमचं हे सगळं सिव्हिलमध्ये झालेलं आहे, त्यामुळे मला पुन्हा तुम्हाला खूप डीपली शिकवण्याची अजिबात गरज नाही. ठीक आहे की नाही? समन्स हाऊ सर्व इन द क्रिमिनल प्रोसिजर. समन्स हाऊ सर्व, समन्स हा कसा सर्व केला जाणार आहे. ठीक आहे, समन्स हाऊ सर्व तिकडे कसा सर्व केला जात होता? बाय द कोर्ट, बाय द बेली, बाय द ऑफिसर ऑफ द कोर्ट, बाय द हमदस्त समन्स. ओके, बाय द सबस्टिट्युटेड प्रोसिजर, बाय द अशा प्रकारच्या प्रोसिजर होत्या. समन्स हाऊ सर्व इन द क्रिमिनल केस. बघूया. Every summons shall be served by a police officer or subject to such a rule as the state government may make in this behalf by an officer of the court. Of course, officer जो कोणी असेल कोर्टाचा, ठीक आहे की नाही, ज्याला समन्स सेंड करण्याचं, सर्व करण्याचं काम दिलंय, बाय डिलिव्हरिंग और टेंडरिंग टू हिम, त्याने तो डिलिव्हर करेल, टेंडर करेल वन ऑफ द डुप्लिकेट ऑफ दी समन्स अँड ऑल्सो डुप्लिकेट विथ. ओके, सेम प्रोसिजर आहे, काहीही फरक नाही, जिथे क्रिमिनल सिव्हिलमध्ये होती. Every person on whom a summons is so served shall, if so required by the serving officer, sign a receipt thereof on a blank of the duplicate. डेफिनेटली जो कोणी इथे सर्व करून येणार आहे समन्स, हा डुप्लिकेटवर ब्लँकवर इथे सिग्नेचरही घेऊन येणार आहे की यस समन्स सर्व झाला, नाही झाला, वाटे. ठीक आहे, वॉट एव्हर प्रोसिजर जी काय आपल्याला तिथे फॉलो करायची आहे ती. ठीक आहे, थोडं फास्ट जाऊया कारण तुम्हाला माहिती आहे. नाही समजलं तर विचारा मला, काही हरकत नाही. बट आपल्याला महत्त्वाचं अजून भरपूर आहे, त्यामुळे हे ऑलरेडी आपण डीपली शिकलोय सगळं. हे नेक्स्ट म्हणजे रिपीट लेक्चरच आहे असं समजून घेऊया. सर्व्हिस ऑफ समन्स ऑन अ कॉर्पोरेट बॉडीज. ओके, सर्व्हिस ऑफ समन ऑन कॉर्पोरेट बॉडीज, ऑन कॉर्पोरेट बॉडीज. ठीक आहे, कॉर्पोरेट बॉडीज. समन्स ऑन द कॉर्पोरेट बॉडीज. एखादी कॉर्पोरेट बॉडी आहे, कॉर्पोरेट बॉडी इट इज अ लीगल एंटाइटी. ओके, सर्व्हिस ऑफ अ समन्स ऑन अ कॉर्पोरेशन्स मे बी इफेक्टेड बाय सर्विंग इट on a secretary, local manager, other principals, officer of a corporations, or by letter sent to the register post AD and addressed to chief officer of the corporation etc. सो डेफिनेटली इथे म्हटलं आहे की त्यांच्या कुठल्याही मॅनेजरला तुम्ही सर्व्हिस करू शकता. ठीक आहे की नाही? जे कोणीही ते ऑफिसर आहे, सेक्रेटरी आहे, यांना सर्व्हिस करू शकता. ॲज पर CPC सारखा काही फरक पडणार नाही. मग कॉर्पोरेशनच्याच नावावर नाही तर त्यांच्या मॅनेजर आणि सेक्रेटरी वगैरे कोणी जे आहे, CEO वगैरे कंपनीचे, यांच्या नावावर हे समन्स जाणार आहे. तुम्हाला लक्षात काय ठेवायचं तर सगळं लक्षात ठेवायचं. सेक्शन 61 काय आहे? फॉर्म ऑफ समन. सेक्शन 22 काय आहे? समन्स हाऊसर. सेक्शन 63 काय आहे? कॉर्पोरेशनवर समन्स. हे मी शॉर्टमध्ये लिहून देते तुम्हाला. कॉर्पोरेशनवर समन्स पाठवायचं, सेक्शन पाठ पाहिजे, मे बी एखाद्या डायरेक्टली हेडिंग विचारू शकतात. ओके, 64
सर्व्हिस वेन पर्सन समन कॅन नॉट बी फाउंड, इथं कॉर्पोरेशनचं मिनिंग दिलेलं आहे त्यामुळे आपण ते सोडलं. सर्व्हिस वेन पर्सन समन कॅन नॉट बी फाउंड. ओके, दिस इज इम्पॉर्टंट. ओके, याच्यामध्येही इन्ग्रेडियंट्स महत्त्वाचे दिले. जेव्हा सर्व्हिस ऑफ समन्स करताय, पर्सन कॅन नॉट फाउंड, ज्याला समन केलेला आहे जो अक्युज्ड असेल तुमच्या केसमधला, कॅन नॉट बी फाउंड. अ पर्सन कॅन नॉट फाउंड. आता नाही घरी सापडत आहे तो किंवा घरी मिळत नाही आहे तर काय करायचं हे लक्षात ठेवा. शॉर्ट हेडिंग कॅन नॉट बी फाउंड 64. ओके, ज्याच्या नावावर तुम्ही समन्स काढलाय, द समनेड पर्सन कॅन नॉट बी फाउंड वेअर द पर्सन समन कॅन नॉट बाय द एक्सरसाइज ऑफ ड्यू डिलिजन्स बी फाउंड, द समन्स मे बी सर्व बाय लिव्हिंग वन ऑफ द डुप्लिकेट्स फॉर हिम विथ सम अडल्ट मेल मेंबर ऑफ हिज फॅमिली रिसाइडिंग विथ हिम. डेफिनेटली सिव्हिलमध्ये काय होतं, जर घरी फाउंड नाही झाला समनेड पर्सन तर घरी कोणालाही द्या, अडल्ट मेंबरला, वेदर द फिमेल वेदर द मेल. बट इथे स्पेसिफिकली मेन्शन आहे हा ग्राउंड की ओनली अडल्ट, ओके, मेल मेंबर ऑफ फॅमिली नॉट अ फिमेल. क्रिमिनलमध्ये घरच्या फिमेल जवळ समन्स दिला जात नाही, ओनली फॉर द मेन. ओके, residing with him and persons with whom the summons is so left shall it so required by the serving officer sign a receipt thereon black of the duplicate, आणि त्यांची black of the duplicate वर सिग्नेचर घ्यायचे. A servant is not a member of the family within the meaning of this section. सिव्हिल मध्ये सुद्धा आणि क्रिमिनल मध्ये सुद्धा सर्वंट जो आहे तुमचा घरचा नौकर कोणीही असेल, सर्वंट ऑफ द फॅमिली सर्वंट इज नॉट अ मेंबर ऑफ द फॅमिली, नॉट अ मेंबर. ओके, सो हे लक्षात ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. त्यानंतर सेक्शन 65 मध्ये येऊया. प्रोसिजर वेन सर्व्हिस कॅन नॉट बी इफेक्टेड ॲज बिफोर प्रोव्हाइडेड. ॲज बिफोर प्रोव्हाइडेड म्हणजे इथेही ट्राय केलं नाही भेटली, पुन्हा समन सर्व केला नाही मिळाला, कॉर्पोरेशनला दिला किंवा कॅन नॉट बी फाउंड. सेक्शन 64 मध्ये आम्ही समन्स दिला, समनेड पर्सन तर घरीच नव्हता, पण मेल पर्सनवरही त्यांच्या घरातल्या कुठल्याही प्रकारे सर्व्हिस होऊच शकली नाही. म्हणजे या स्टेजला येऊन 65 मध्ये सर्व्हिस होऊच शकली नाही, आम्ही पूर्ण प्रयत्न केले इथपर्यंत पण सर्व्हिस झाली का नाही, मग आता काय करायचं. सो if service cannot be exercised, due diligence if be effected as provided in the section 62 and 63 or 64. या सगळ्या सेक्शन मधून प्रयत्न केला पण सर्व्हिस होऊ शकली नाही, समन्स मिळाला नाही ज्याला द्यायचा होता त्याला. The service officer shall affix one of the duplicates of the summons to some conspicuous part of the house or homestead in which the person summoned ordinarily resides. तर काय करणार आहे आता, पुन्हा सिव्हिलची प्रोसिजर काय, अफिक्स करून येणार तुमच्या कॉन्स्पिशियस पार्ट ऑफ द हाऊसवर, घराच्या एकदम समोरच्या भागावर अपिक्स करून टाकणार आहे, वेअर यू आर ऑर्डिनरी रिसाइडिंग्स ऑर वर्क प्लेसवर. ओके, अँड देअर अपॉन द कोर्ट आफ्टर मेकिंग सच इन्क्वायरीज ॲज थिंग्स फिट मे आयदर डिक्लेअर द समन्स हॅज बीन ड्युली सर्व ऑर फ्रेश सर्व्हिस ऑफ द समन्स पुन्हा काढेल. जर कोर्टाला वाटलं इन्क्वायरी करून की मुद्दाम करत आहेत, घेत नाही या समन्स, तर डिक्लेअर करेल समन्स मिळाला म्हणून तुम्हाला, किंवा मग फ्रेश समन्स, री इश्यू ऑफ समन्स तुम्हाला पुन्हा पाठवणं गरजेचं असतं. ओके, सो दिस इज द 65. नाउ मूव्स टुवर्ड द सेक्शन 66. सर्व्हिस ऑन अ गव्हर्नमेंट सर्वंट. आता हे वाचण्याची अजिबातच गरज नाही. सर्व्हिस ऑन द गव्हर्नमेंट सर्वंट कुठं द्या, एक तर त्याच्या ऑफिसमध्ये नेऊन द्या, ठीक आहे, आणि त्याचा ॲड्रेस असेल तर तो पाठवा. ऑफकोर्स त्याला गव्हर्नमेंट सर्वंट आहे त्याला तुम्ही ऑफिसमध्ये समन्स सर्व करा, बाकी इथे काहीही वाचण्याची गरज नाही. आणि जर अफिक्समध्ये नाही नसेल होत काही वगैरे तर डुप्लिकेटमध्ये तेच प्रोसिजर अफिक्स करा वॉट एव्हर. ओके, सो सेक्शन 66 इज नॉट इम्पॉर्टंट. सेक्शन 67 ऑल्सो, सर्व्हिस ऑफ ए समन्स आउटसाइड द लोकल लिमिट्स. ओके, आउटसाइड द लोकल लिमिट्स, ज्युरिस्डिक्शन सोडून, कोर्टाचं लोकल लिमिट सोडून आता दुसऱ्या ज्युरिस्डिक्शनमध्ये जर तुम्हाला समन्स पाठवायचं असेल तर काय करायचं, ऑलरेडी बघितलंय आपण हे सुद्धा. काय आहे, वेन अ कोर्ट डिझायर्स दॅट द समन्स इश्यूड बाय इट शॅल बी सर्व ॲट any place outside its local jurisdiction, it shall ordinarily send such a summons in a duplicate to the magistrate within whose local jurisdiction. डेफिनेटली त्या लोकल ज्युरिस्डिक्शनमध्ये जो मॅजिस्ट्रेट आहे त्याला पाठवून द्या, तो तिथनं काय करेल, समन सर्व करेल, जणू काही यानेच समन सर्व केला म्हणून हा इथून प्रोसिजर फॉलो करेल सीआरपीची. ओके, सेक्शन 68. Proof of a service in such a cases and when serving officer not present. ओके, प्रूफ ऑफ सर्व्हिस, सर्व्हिस झाली का नाही झाली का, बेलिपनी पैसे खाल्ले का, बेलिपनी काय म्हणतात त्याला, बेलिप न सर्व्हिस करता उगीच वापस आला का, किंवा कोणी पर्सनल सर्व्हिस पाठवली होती ती नाही झाली का, पोस्ट कुठल्याही प्रकारे आता सर्व्हिस झाली की नाही याचा प्रूफ काय आहे तुमच्याकडे, तर प्रूफ ऑफ ए सर्व्हिस इन सच ए केसेस अँड वेन सर्व्हिंग ऑफिसर नॉट प्रेझेंट.
ओके. सो सर्विंग ऑफिसर नॉट प्रेझेंट. जर सर्विंग ऑफिसर इथे प्रेझेंट नसेल तर आता काय करायचं? सर्विंग ऑफिसर तर प्रेझेंट नाही. सर्विंग ऑफिसरनी डिक्लेअर केला की सर सर्व्हिस मिळालेली नाही आहे, दिस इज माय अक्नॉलेजमेंट. पूर्ण प्रयत्न करून सुद्धा सर्व्हिस झालेली नाही आहे. When a summons issued by a court is served outside its local jurisdiction, and in any case where the officer who has served a summons is not present at the hearing of the case, an affidavit and purporting to be made by the magistrate that such a summons has been served, and a duplicate of the summons purporting to be endorsed in the manner provided by section 62-64. पुन्हा तेच सांगत आहे तिथे की हा जो व्यक्ती आहे कोण 68 मधला जो की सर्विंग ऑफिसर होता यांनी सर्व केला नाही केला, जर तो प्रेझेंट असेल तर त्याचं तुम्ही इथे एक्झामिनेशन घेऊ शकता, त्याला तुम्ही एक्झामिन करू शकता. बट तो ॲफिडेविट देऊन गेलेला आहे तर त्याला एक्झामिन करायची गरज पडत नसते, त्याने त्याचं काम प्रॉपरली केलेलं असतंच. द ॲफिडेविट मेन्शन इन सबसेक्शन्स मे बी अटॅच टू द डुप्लिकेट समन्स रिटर्न टू द कोर्ट. आणि तो सर्विंग ऑफिसर काय करतो, ॲफिडेविट जे काही एक्नॉलेजमेंट आहे त्याच्याबरोबर पाठवून देत असतो की हे बघा बाबा मी समन्स सर्व इथे केलेला आहे. ओके. एक सेक्शन राहिला आपण, तोपर्यंत मी इकडे लिंक पाठवून देते. बरं ठीक आहे, कंटिन्यू करूया. सर्व्हिस ऑफ समन्स ऑन विटनेस बाय पोस्ट. Notwithstanding anything contained in the preceding section of this chapter, court issuing a summons to as a witness may, in addition to and simultaneously with the issue of such a summons, direct a copy of summons to be served by register post addressed to the witness at the place where he ordinarily resides or carries on a business or personally work for again. कुठल्याही प्रकारे सेक्शन 69 अंतर्गत तुम्हाला सर्व्हिस ऑफ दी समन्स करायची असेल तर तुम्ही सर्व्हिस ऑफ दी समन्स विटनेसला करायची आहे, तर ही RPAD रजिस्टर पोस्ट एडीनीच जाणार आहे. RPADनी जाणार आहे. कोणताही एक पोलीस ऑफिसर किंवा कोणीही घरी पाठवण्यात येणार नाही. सर्व्हिस ऑफ ए समन्स ऑन विटनेस बाय पोस्टच होत असते. कशी? विटनेसवर समन्स कसा जातो? बाय पोस्ट किंवा RPADनी जातो. हे नेहमी लक्षात ठेवा, प्रिलिम्समध्ये येऊ शकतं. ठीक आहे. And when an acknowledgement purporting to be signed by the witness and or endorsement purporting to be made by the postal employee that the witnesses refuses to take delivery of the summons has been received, the court issuing the summons may declare that the summons has been duly served. डेफिनेटली जो काही पोस्टल ऑथॉरिटी आहे, पोस्टाचा जो ऑफिसर आहे तुमचा, हा पोस्ट ऑफिसर काय करणार आहे, जी ॲक्नॉलेजमेंट घेऊन येणार आहे तेच तुमचं एव्हिडन्स इथे पुढे राहणार आहे. म्हणजे जसं कोर्टाकडून बेलीफ जातो घरी, एखादा प्रायव्हेट पर्सन पोलीस ऑफिसर्स जातात, तसं इथे कोणी जाणार नाही. पोस्टानेच सर्व्हिस होणार आहे तुमच्याकडं. सर्व्हिस हे लक्षात ठेवायची, ही हेडिंग सर्व्हिस ऑफ ए समन्स ऑन अ विटनेस बाय पोस्ट. ओके ठीक आहे. सो इथपर्यंत आज संपवलंय. उद्या आपण वॉरंटकडे वळूया. वॉरंट उद्या सुरू करूया.